नमस्कार मंडळी, लाईफलाईन सर्व्हिसेसमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर आज आपल्या सर्व्हिस सेंटरमध्ये आलेली आहे टाटा अल्ट्रॉज। नो स्टार्ट आहे, चालू होत नव्हती गाडी। कस्टमर कंप्लेंट अशी होती की गाडी रनिंगमध्ये म्हणजे रात्रीच्या वेळेस बंद पडली। तर हिला स्टार्ट केलेला आहे आम्ही। प्रॉब्लेम कुठे होता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, बघत राहा व्हिडिओ पूर्णपणे। टाटा अल्ट्रॉज आहे, तर हिचं इग्निशन बघून घ्या। त्याच्यामध्ये बघा फुल प्रॉब्लेम कुठं होता। गाडी जेव्हा गाडी ब्रेकडाऊन झालेली होती, तर गाडी चालू होत नव्हती। तर कस्टमरने काय केलं आहे, गाडी मी तुम्हाला डायरेक्ट फॉल्टकडे नेतो, इंजनकडे जाऊया आपण। तरी इंजन कंपार्टमेंटमध्ये आलेलो आहोत। टाटाची गाडी आहे। तर कस्टमरची प्रॉब्लेम अशी होती की 7 दिवसाआधी कस्टमरने गाडी कुठेतरी लागली होती या साईडला। तर यांनी हे रिपेअर केलं, सरळ केलं, गाडी ठोकलेली होती खालून। तर हा जो पॅनल असतो इंजनच्या खाली, जो रेडिएटरच्या खालचा जो आय बीम असतो तो बेंड झाला। त्याच्यामुळे हे बघा, हा पंखा आपल्याला समोर जो रेडिएटर फॅन आहे, रेडिएटरची जी साईड आहे पूर्ण समोर आलेली आहे। त्याच्यामुळे हा जो पाईप आहे, गाडी बंद झालेली होती व इथून फाटून आहे, हा इथे लागलेला असतो रेडिएटरमधून। हे बघा, हा इथे आणि खाली, म्हणजे हा आउटपुट आहे, हा बाहेर रिटर्नवाला पाईप आहे हा। तर हा पाईप फाटला, कशा प्रकारे फाटलेला आहे, इथून कट झालेला आहे हा बघा। हा इथून हा जो कॉम्प्रेसर आणि हा जो फॅन बेल्ट आहे, हा जो बेल्ट आहे कॉम्प्रेसरला लागलेला, हा कॉम्प्रेसरला इथे घासायचा। 1 आठवड्याआधी ही घटना झालेली होती। तर ही बाजू जी आहे ही बेंड झालेली होती, त्याच्यामुळे हा जो पाईप आहे हा पण समोर आला। तर ही जी बाजू आहे ही काय होती ती, हा जो कॉम्प्रेसरचा बेल्ट आहे इथे हा पाईप घासत होता इथून, आणि हा खाली होता इकडे लागलेला, इथून या बाजूला। तर हा जो कॉम्प्रेसरचा जो जेव्हा इंजन घुमायचा, तर हा घासू 1 आठवड्यात हा पाईप फाटला। तर त्याच्यामुळे जो कूलंट आहे पूर्ण खाली सांडला, आणि रात्रीच्या वेळेस ही घटना झालेली आहे। तर आणि इंजन ओव्हरहीट झाल्यामुळे गाडी बंद पडली आणि बॅटरी सेल्फ मारू हे डिस्चार्ज झाली। तर आम्ही हिला काय केलं, जम्प स्टार्टरनी गाडी चालू केली, पाणी टाकलं आणि जम्प स्टार्टरनी जम्प देऊन गाडी चालू केली आणि आपल्या सर्व्हिस सेंटरवर चालू करून आणली ही सकाळच्या वेळेस। आणि आता हा पाईप आपण टाकणार, आपल्या गाडीचा जो प्रॉब्लेम आहे सॉल्व होऊन जाईल। हे बघा, इथून अशा प्रकारे। तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।